शंकरपाळ्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. 1 फुल वाटी मैदा, पाऊण वाटी दूध, अर्धी वाटी साखर, आवश्यकतेनुसार तेल, तूप 5 चमचे, बेकिंग सोडा 2 चिमूट, मीठ चवीपुरते. सर्वप्रथम मैद्यामध्ये बेकिंग सोडा, मीठ मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर गरम केलेले तूप टाकून मैदा चांगला चोळून घ्यायचा आहे. त्यानंतर दुधात साखर टाकून ती साखर वितळेपर्यंत गरम करायचे आहे. आता विलायची पावडर आणि हे दूध थोडे थोडे करत पिठात व्यवस्थित मिक्स करून मळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे कणिक मळल्यानंतर 10 ते 15 मिनिटे झाकून ठेवावी. त्यानंतर पिठाची जाडसर पोळी लाटून सुरीच्या साहाय्याने कापण्या करून घ्यायच्या. या कापण्या मध्यम फ्लेमवर तळून घ्यायच्या. एका वेळी जास्त कापण्या तळू नये, कारण त्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत आणि खुसखुशीत होत नाहीत. ही तयार आहे आपली खुसखुशीत क्रंची शंकरपाळी.